नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये आज आपण चटपटीत नाश्ता बनवणार आहे, ते पण एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये। मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चिली गार्लिक क्रेझी बाईट्स, ते पण एकदम क्रिस्पी। हे नाश्ता खूपच छान बनतं आणि लहान मुलांना पण हे खायला खूपच आवडेल। सकाळी किंवा संध्याकाळी हे नाश्ता तुम्ही कधीही बनवू शकता। तर आपण चिली गार्लिक क्रेझी बाईट्स बनवण्यासाठी आपण इथे पहिलं तांदळाचं पीठ घेतलं आहे 1 कप। त्यात मी 1/4 कप बेसन घालणार आहे। जर तुमच्याकडे असा 1/4 कप नसेल तर तुम्ही त्याच्यात 3 चमचे बेसन टाकू शकता। आता मी त्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची वाटून घेतली आहे, ती टाकणार आहे। आता मी त्यात अर्धा चमचा ऑरिगॅनो टाकणार आहे। जर तुमच्याकडे ऑरिगॅनो असेल तर तुम्ही टाका, नसेल तर काही हरकत नाही। आता मी त्यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स टाकणार आहे। जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही लाल मसाला पावडर टाकली तरी चालेल। आता मी त्यामध्ये काळी मिरी पावडर टाकणार आहे अर्धा चमचा आणि मी त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे। आता या मिक्सरला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता मी 1 कप दही मिक्सरमध्ये टाकणार आहे। दही टाकल्यामुळे त्याची चव खूप छान येते आणि त्यामध्ये मी आता 1 कप पाणी टाकणार आहे। हे बघा, आपल्याला या मिक्सरला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आता मी आपल्या मिक्सरमध्ये पुन्हा अर्धा कप पाणी टाकणार आहे। आता तुम्ही बघू शकता आपलं मिक्सचर तयार झालं आहे आणि आपल्याला एवढंच पातळ ठेवायचं आहे या मिक्सचरला। आता तुम्ही बघू शकता मी इथे एक पॅन घेतला आहे गरम करत आणि त्यामध्ये मी पूर्ण बॅटर टाकणार आहे आणि आता आपल्याला हे चांगल्यापैकी असंच मिक्स करत राहायचं आहे। हे सगळं आपल्याला स्लो गॅसवरतीच करायचं आहे। बॅटर तुमचं पातळ असलं तरी चालेल। आता तुम्ही बघू शकता आपलं बॅटर होतं ते घट्ट होत आलंय। आपल्याला हे सगळं स्लो गॅसवरच करायचं आहे। तर तुम्ही बघू शकता आपलं बॅटर घट्ट झालं आहे आणि ते फ्राय पॅनला सोडायला पण सुरुवात केली आहे बॅटरने। मी याला अजून 2 मिनिटं मिक्स करून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता आपलं पीठ तयार झालं आहे नाश्ता बनवण्यासाठी। बघू शकता आपलं पीठ मस्तपैकी घट्ट झालेलं आहे। हे बघा, आपलं बॅटर घट्ट व्यवस्थित झालं आहे। तर मी आता या बॅटरला एका वाडग्यात काढून घेणार आहे। हे बघा, आपलं बॅटर तयार झालं आहे, त्याला मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे। आणि या बॅटरला आता मी थंड करत ठेवणार आहे। तुम्ही बघू शकता आपले हे पीठ थंड झालेलं आहे। मी इथे एक मोठा पेढा बनवून घेणार आहे। या पेढ्याला आपल्याला थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे। मी आता याला व्यवस्थित लाटून घेणार आहे। आपल्याला या साईडून कट आला तरी चालेल, कारण की आपल्याला साईडची बाजू कटच करायची आहे।
तुम्ही बघू शकता आपलं एवढं लाटून तयार आहे. मी इथे साईडचे किनारे कट करणार आहे. जर आपलं बॅटर या चिरण्याला चिकटत असेल तर तुम्ही चिरण्याला सुकं पीठ लावून घ्या. आता तुम्ही बघा, मी याला व्यवस्थित असं कट करून घेणार आहे. आपल्याला हे एकाच साईजचं कट करायचं आहे. जर ते पीठ आपल्या चिरण्याला चिकटत असेल तर तुम्ही त्या वेळी सुकं पीठ लावून घ्या चिरण्याला. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला हे झूम करून दाखवते. आपल्याला एवढेच जाड पीस करून ठेवायचे. आता मी या सगळ्या पीसेसला एका प्लेटीमध्ये काढून घेते. आता याच पद्धतीने मी सगळे असे गोळे लाटून घेणार आहे. हे बघा, आपले चिली गार्लिक क्रेझी बाईट्स तयार झालेले आहेत. नाहीतर स्टोर नंतर क्रेझी बाईट्स बनवून घेतले आहेत, कारण हे आपण 15 दिवस स्टोर करून ठेवू शकतो एअरटाईट कंटेनरमध्ये. हे बघा, मी स्क्वेअर शेपमध्ये असं जाडं कापून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता. बाईट्सला शॅलो फ्राय पण करू शकतो किंवा ओव्हनमध्ये पण बेक करू शकतो 10 ते 15 मिनटं 180 डिग्री सेल्सिअसवर. तर चला आपण आता या क्रेझी बाईट्सला थोडं शॅलो फ्राय करून घेऊया आणि आपण ह्याला एकदम क्रिस्पी फ्राय करणार आहोत. बघा, मी इथे एका कढईत तेल गरम करत ठेवलेलं आहे. तुम्ही कुठल्याही तेलामध्ये तळू शकता. बघू शकता आपलं आता तेल गरम झालेलं आहे. आता मी त्यात क्रेझी बाईट्स सोडणार आहे. आपल्याला या क्रेझी बाईट्सला स्लो गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. आता मी यांना परतून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपले क्रेझी बाईट्स तळून झालेले आहेत आणि त्यांना चांगल्यापैकी गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. मी याचप्रमाणे सगळे क्रेझी बाईट्स तळून घेणार आहे. हे बघा, मी सगळे क्रेझी बाईट तळून घेत आहे. आता हे सगळं आपल्याला स्लो गॅसवरच करायचं आहे आणि हे तांदळाच्या पिठाने बनवलेले असतात. खूप क्रिस्पी आणि छान असतात. मस्त कलर आला दीदी त्याच्यात. हे बघा, आपले क्रिस्पी बाईट्स तयार आहेत सगळे. तर हे बघा, आपलं चिली गार्लिक क्रेझी बाईट्स तयार आहे. चटपटीत नाश्ता. तर तुम्हाला आता मी दाखवते हे किती क्रिस्पी बनलं आहे. ऐकू शकता, आवाज ऐकू शकता. आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे खूपच मस्त आणि यमी लागतं. साठी चटपटीत नाश्ता तयार आहे.